आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कुडाळ तालुक्यातील हॉटेल व्यवसायाला सध्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या टंचाईचा मोठा फटका बसत आहे। अनेक लहान मोठे हॉटेल्स बंद पडण्याच्या मार्गावर आहेत। मात्र या परिस्थितीवरती मात करण्यासाठी कुडाळमधील हॉटेल व्यावसायिक जयेश धवन यांनी आता चुलीवरच्या जेवणाचा पर्याय निवडला आहे। सांगाल म्हणजे गॅस पूर्णपणे बंद केल्यामुळे आता चूलशिवाय अजून दुसरा ऑप्शन नाही। गिरायकांची सेवा करणं हे आपला भाग आहे। जे आमचे रोजचे कस्टमर आहेत किंवा अजून अदर कस्टमर आहेत त्यांना आम्हाला द्यायला लागून हायवेमुळे आपल्याला कस्टमर असल्यामुळे मला पूर्णपणे द्यावंच लागतं। आता थोडासा वेळ लागतो चुलीवरती, पण अजून एक परंपरा आहे चुलीची, त्याच्यामुळे आम्ही तो ऑप्शन ठेवला। इलेक्ट्रिक वगैरे सगळं घ्यायला, पण ते कसं हे थोड्या दिवसात काहीतरी गव्हर्नमेंट आपल्याला काहीतरी तोडगा देईल हॉटेल व्यवसायांना, म्हणून आम्ही चुलीवर टेम्पररीसाठी चालू केलं आहे। लवकरात लवकर काहीतरी गव्हर्नमेंटने आमच्यासाठी काहीतरी बघावं। चुलीवर जेवण करण्यासाठी लाकडं लागतात, लाकडं उपलब्ध होत आहेत? लाकडं उपलब्ध नाही होत आहेत आणि लाकडांचे आता लोकांना कळल्यामुळे लाकडाचे रेट पण आता लोकांनी वाढवले। पहिले जे रेट कमी होते ते आता रेट डबल टिबल सांगतात। पहिले 2-3 हजार रुपयांना मिळायची लाकडं टेम्पोला, आता ते 8,000 रुपये 9,000 रुपये अशी रेट सांगायला लागले। त्याच्यामुळे तो पण एक लॉस आमचा आहेच। आणि आमच्याकडे कामगार वर्ग आहे, 8-9 लोकांचा स्टाफ आहे, त्यांना तर आम्ही पूर्णपणे घरी बसू शकत नाही। त्यांचा पण पोटा याच्यावर अवलंबून, आमचा पोट अवलंबून असल्यामुळे आम्हाला पूर्णपणे त्यांच्यासाठी काय असेल, पण चुलीवरती पूर्ण आम्हाला करावंच लागतं। जेवण देताना तुम्ही लाकडं महाग मिळताय, हो, तर जेवणाच्या दरांमध्ये कुठे फरक पडला आहे का? जेवणाच्या दरांमध्ये अजून तरी आम्ही फरक केला नाहीये, पण ह्या प्रॉब्लेम्समुळे आम्हाला करणं पर्याय नाहीये। आता आम्ही गिरायकांसाठी अजूनपर्यंत केला नाही, पण कसं होतं आमचा पण त्याच्यात भरपूर लॉस होत आहे, कारण जो रोजचा मेन्यू होता तो देता येत नाहीये। काहीतरी वेगळं थाळी वगैरे चालू करावी लागते, पण त्या रेटमध्ये सगळं आता वाढल्यामुळे आम्हाला तेवढ्या रेटमध्ये नाही परवडत। तरी पण आम्ही गव्हर्नमेंटकडून आशा करतो की लवकरात लवकर चालू करून आम्हाला रेट बदलावे लागतं का, म्हणून असं काहीतरी करावं। मेनू कमी केलेत की तसंच ज्या पद्धतीने पहिल्यापासून सुरू आहे? नाही, थोडेसे मेन्यू आम्ही कमी केले आहेत। एकदम जे चायनीज वगैरे जे पूर्ण चुलीवरती काय होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही चायनीज वगैरे थोड्या पद्धतीने कमी केलं आहे। आमची इथे थाळी सिस्टम आहे, मच्छीमध्ये थाळी आहे, चिकन थाळी आहे, मटन थाळी, ह्या आम्ही चालूच ठेवल्या आहेत पूर्णपणे। आणि त्याचा रेट जो आहे तो जुना रेटच आम्ही ठेवला आहे। त्याच्यातच आम्ही काहीतरी प्रयत्न करतोय की त्या रेटमध्ये आम्हाला कसं काहीतरी परवडेल।